वेलकम टू समर वेकेशन स्पेशल इंग्लिश रीडिंग। विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील 2 व्हिडिओमध्ये इंग्रजी वाक्य वाचायला शिकत आहोत आणि त्या अंतर्गत आपण 2 व्हिडिओमध्ये काही वाक्यांचा सराव केलेला आहे। टुडे वी आर गोइंग टू लर्न रीडिंग प्रॅक्टिस नंबर 3। या अंतर्गत आपण फोनिक वर्ड्स एजी ॲग आणि एम ॲम असे 2 शब्द असलेल्या वाक्यांचं वाचन करणार आहोत आणि अशाच प्रकारे आपण इंग्रजी वाचायला शिकणार आहोत। तर आपल्यालाही या समर वेकेशनमध्ये इंग्रजी वाचायला शिकायचं असेल तर समोर दिलेलं सबस्क्राइब बटन प्रेस करा, जेणेकरून वाचनासाठी तयार केलेले नवनवीन व्हिडिओ आपल्याला आपल्या मोबाईलवरती नोटिफिकेशनद्वारे मिळतील। चला वाक्य वाचायला सुरुवात करूया। फोनिक वर्ड्सच्या उच्चारावर आधारित आपण वाक्य वाचणार आहोत। CAB कॅब, कॅब, IS is, BY by, THE the, DAM dam, a cab is by the dam, a cab is by the dam, man, IS is, iron in, THE the, CAB cab, cab, a man is in the cab। वाक्य है a man is in the cab। BAG bag, bag, IS is, on, THE the, CAB cab, cab, a bag is on the cab, a bag is on the cab। THE the, BAG bag, bag, HAS has, a TAG tag, tag, the bag has a tag, the bag has a tag। RAM, ram, IS is, BY by, THE the, DAM dam, a ram is by the dam, a ram is by the dam। THE the, RAM, ram, HAS has, YAM am, the ram has yam, the ram has yam। चला हीच वाक्य आपण आता एकत्रितपणे वाचूयात। A cab is by the dam, a man is in the cab, a bag is on the cab, the bag has a tag, the bag has a tag, a ram is by the dam, a ram is by the dam, the ram has yam, the ram has yam। काय मग आहेत ना ही वाक्य सोपी वाचायला? या वाक्यांचा आज दिवसभरामध्ये वाचनाचा खूप असा सराव करायचा आहे आणि इंग्रजी वाचायला शिकायचं आहे। परत भेटूया नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत सराव करत राहा आणि व्हिडिओ पाहत राहा। व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि एक लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।